आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. पत्रकार शशिकांत वारिशे यांचा अपघाती मृत्यू झाला होता. यावरून सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान खासदार विनायक राऊत यांनी राणेंवर आरोप केलेत. या आरोपांची भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंनी हवाच काढली आणि राजन साळवी आणि आरोपी यांचं कनेक्शन काय हे विनायक राऊतांनी पहिल्यांदा सिद्ध करावं असं आव्हान दिलंय. पाहुयात काय म्हणालेत निलेश राणे. काही दिवसांपूर्वी पत्रकार शशिकांत वारिसे यांचं निधन झालं. ज्या गाडीमुळे, ज्या चालकामुळे, मालकामुळे त्यांचं निधन झालं, जे आरोप झाले, ज्याच्यावर आरोप झाले, तो आता पोलीस कस्टडीमध्ये आहे. आरोपी 302ची त्याच्यावरती 302चं सेक्शन लागलेलं आहे आणि पोलिसांचं काम करतंय. असं असताना खासदार विनायक राऊतांनी आरोप केले की जो आरोपी अटक झालाय तो राणेंच्या जवळ होता. मला विनायक राऊतांना एक प्रश्न विचारायचा. हाच आरोपी 1-1.5 महिन्यापूर्वी कलेक्टर कार्यालयामध्ये उद्धव ठाकरे गटाचे आमदार राजनजी साळवी यांच्याबरोबर तिकडे उपस्थित होता का नाही? रिफायनरीच्या किती मीटिंगमध्ये हा व्यक्ती आणि राजन साळवी भेटत असतात आणि मागच्या वर्षभरात त्यांची किती वेळा भेट झाली हे एकदा राजन साळवींनी तरी खुलासा करावा किंवा विनायक राऊतांनी तरी खुलासा करावा. विनायक राऊत, आरोप करणं सोपं असतं, पोलीस इन्क्वायरीमध्ये सगळं बाहेर येईलच, तो काय विषय नाही. पण तुमची खासदारकीची सगळी कामं संपली आहेत की काय? की फक्त उद्धव ठाकरेंना खुश करण्यासाठी, की राणेंवर काहीतरी बोललं की उद्धव ठाकरे खुश होतात? किती वर्ष उद्धव ठाकरेंची तुम्ही भांडी घासणार आहे? अहो, तुम्हाला रत्नागिरी सिंधुदुर्गच्या लोकांनी निवडून दिलंय, त्यांच्यासाठी काहीतरी करा. उगाच कुठले तरी हवेमध्ये गोळीबार करायचा आणि राणेंना कुठेतरी अडकवायचा प्रयत्न करायचा, हा एकच कार्यक्रम शिल्लक राहिलाय का तुमच्या आयुष्यात? अहो, त्या खासदारकीला काहीतरी दर्जा आहे, असं काहीतरी दर्जेदार करा ज्याच्यामुळे लोक तुम्हाला ओळखतील. हे आरोप करणं हे तुमचं आता नेहमीच हे रडीचाच गेम चालतो तुमचा. हे कोकणामध्ये ह्याला तुम्हाला रड्या म्हणूनच आता लोक ओळखायला लागलीत. म्हणून आता काहीतरी चांगलं काम करा. पोलिसांचं काम करतील आणि इन्क्वायरीमध्ये बाहेर पडेलच. पण राजन साळवींनी आणि विनायक राऊतांनी हे स्पष्ट करावं की जो आरोपी अटक झालेला आहे ह्या केसमध्ये त्याला आम्ही ओळखत होतो की नाही. राजन साळवी त्यांच्याबरोबर मागच्या 1 वर्षामध्ये किती वेळा बसले हे एकदा राजन साळवींनी जाहीर करावं. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.